नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं परत स्वागत करतो। मित्रांनो, आज खरं तर आपल्याला व्हिडिओ ही ड्रायव्हिंग कशी करायची, ट्रॅक्टर चालवायचं कशा ही व्हिडिओ येणार होती, पण काही टेक्निकल प्रॉब्लेम्समुळे ती व्हिडिओ नाही येता आली। त्यामुळे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं की टायर कुठले चूज करायचे, कुठल्या प्रकारचे टायर असतात त्या संदर्भात मी माहिती देणार। तर मित्रांनो, हा व्हिडिओ असेल टायर कसा असावा, कुठल्या कंपनीचा हवा, टायरचे प्रकार किती, ह्या संदर्भात सगळं हा व्हिडिओ असणार आहे। तर मित्रांनो, चला आपण या व्हिडिओला सुरुवात करू। आता बघूया आपण टायरचे प्रकार किती आहेत। तर पहिल्यांदा पुढचे टायर आपण घ्यायचे म्हणले तर त्याला दोन टायर असतात। त्याला एक साधा रेग्युलर टायर असतो आणि दुसरा असतो वेट टायर, म्हणजे जिथं ते आपलं पडलिंगला ह्याला जो टायर असतो फ्रंट टायर तो असतो। त्यात मोठा एक फरक काय आहे की तुमच्या स्क्रीनवर आला असेल, एक दोन इमेजेस आले असतात की त्या दोन मधली लाईन सोडून एक वरचा टायर आहे, जो मधली लाईन सोडून दोन साईडचे जे लाईन आहेत तिथं थोडा गॅप आहे, त्याला रेग्युलर टायर आपण म्हणतो। आणि दुसरं टायर आहे त्याला सरळ लाईन, त्याला गॅप नाही, त्याने काय होतं चिखल जास्त अडकत नाही, चिखल लगेच निघून जातो। हे झाले दुसरे म्हणता येण्यापेक्षा पुढचे प्रकार झाले हे। तर आता मित्रांनो, मागच्या टायरचं बघू की मागच्या टायरमध्ये 5 प्रकार असतात मित्रांनो। पहिल्यांदा R1 म्हणजे हा प्रकार आहे की जो रेग्युलर वापरतो आपण टायर, जो शेती कामाला रेग्युलर आपल्या हे वापरतो टायर। आता R1W हा त्याचा एक सिरीज आहे, पण त्याचं कसं आलं की तो टायर आपण वापरतो जर समजा चांगलं चिखल असेल, मड असेल, पाणी पण असेल थोडं, तर त्याला तो आपण टायर वापरतो। R2 आता तिसरी झाला हा, तो आहे तिसरा सांगतो मी, तो R2 पण पडलिंगलाच वापरतात, पण तो जास्त पाणी असलं, जास्त चिखल असला त्याला आपण वापरतो तो टायर। आणि R4 कसं आलं की R4 असं टायर असतं जे गोल्फ कोर्स असतात त्याला वापरला जातो, कारण की ते कसं असतं टायर आधीच मोठे असतात आणि त्यात ते टायर आपल्या जमिनीवर जास्त दबावही नाही टाकत, त्यासाठी ते गोल्फ कोर्स नाही तर असल्या ठिकाणी जे टायर वापरले जातात। आता R5 मित्रांनो आपण बघितलं तर R5 पण जे लोडर्स असतात ते असतात, ज्यांना अशी नक्षी नसते त्यांचा तो टायर असतो। आता मित्रांनो, आपण लोडरकडे नको जायला, आता आपण आपले शेतकरी जे रेग्युलर करतो आपण, पडलिंग असू हे असू, आता कुठल्या गोष्टीला कुठला टायर वापरावा नंबर अनुसार मी सांगतो। आता मित्रांनो, आता पहिल्यांदा आपण पुढची टायर घेऊ की युजली शेतकरी कसे असतात मित्रांनो, मोठ्या ट्रॅक्टर आपण गोष्ट घेतली तर 650 आणि 750 असे दोन टायर असतात। ते कसं असतं मित्रांनो, 650 माणसं का टायर घेतात, तर ज्यांना पॉवर स्टिअरिंग नसतं, साधं स्टिअरिंग असतं, त्यांना 650 हा जरा सोपा जातो वाढवायला, कारण की त्यांना पॉवर स्टिअरिंग नसणार आहे। आणि 750चं काय ही की जे पॉवर स्टिअरिंग वाले आहेत ते 750 घेतात। पण ह्या दोघांचे फायदे आणि गैरफायदे पण आहेत। आता समजा आपण पहिल्यांदा साधं स्टिअरिंग घेऊ, तर साधं स्टिअरिंगला आपण घेतलं की समजा आपल्याला पहिल्यांदा 650 टायर जर ही केला, 650 टायर जर आपण साधं स्टिअरिंगला असला तर स्टिअरिंग तुम्हाला हलकं जाणार 750च्या टायरपेक्षा, साधं स्टिअरिंगला म्हणतो मित्रांनो मी। पण 650 एक डिसएडव्हान्टेज आहे की समजा कुठं तुमचं थेटलेलं असेल, नाही तर कुठं तुमचं पाणी असेल, तो 650 टायर एकदम लवकर जमिनीत दसायला जाणार, म्हणजे आतमध्ये घुसत जाणार। तसं 750 नाही। 750 कसा आला, जरा वाईट टायर आला, जरा वास्ट आला टायर आपण म्हणतो, तो तसा जमिनीत जास्त धसत नाही। तो एक फायदा वाईट टायरचा आहे, 750चा आहे। हा एक फक्त जरी फायदा आहे की 650चा। तर 750 आपण स्टिअरिंगला लावला, साध्या स्टिअरिंगला, तर त्याचा गैरफायदा काय आहे की साध्या स्टिअरिंगला म्हणतो मित्रांनो मी, खूप हेवी जाणार तुम्हाला स्टिअरिंग मित्रांनो, खूप हेवी जाणार। ते फक्त पॉवर स्टिअरिंगलाच 750 चालतो टायर, मी असं म्हणतो। पण काही जण असतात हौशी, म्हणजे त्यांना नाद असतो म्हणतो ना, ते लावतात की 750 आम्ही लावायचा आहे। आता पॉवर स्टिअरिंगला कुठला उपयोगी चांगला, आता मी आधी तुम्हाला सांगितलं की 650 एक डिसएडव्हान्टेज आहे, तो म्हणजे काय की तो लवकर टायर धसतो, तो लवकर टायर जमिनीत जातो, कुठं ओला असेल काय असेल, म्हणून पॉवर स्टिअरिंगला 750 हा सगळ्यात चांगला टायर, कारण तो दसतही नाही। पॉवर स्टिअरिंग असल्यामुळे तुम्हाला ही पण सोपं जातं, वळवणंही सोपं जातं, त्या टायरची लाईफ पण लॉंग लाईफ असती,
हे झालं सगळं. आता मित्रांनो पुढच्या टायरचं, आता मागच्या टायरला येऊ. आता आपल्या इथे कसं आहे की जास्तीत जास्त 3 व्हरायटी वापरतो शक्यतो आपल्या महाराष्ट्रात म्हणू 3 व्हरायटी वापरतो. ते 3 व्हरायटी कोणत्या? तर 3 व्हरायटी अशा की 13-9-28, 14-9-28 आणि 16-9-28. 18-9-28 आपण शक्यतो टायर वापरत नाही. सॉरी मित्रांनो, माफ करा. पुढच्या टायराचं एक मला सांगायचं राहिलं की 750-20 एक टायर असतो, जे रिसेंटली जे जॉन डियर 52 मध्ये पण आपल्या व्हिडिओमध्ये होता तो टायर, तो हे 650-20चा. त्या टायरचं एक कसं आलं की ते टायर ट्रॅक्टरला हायटेड, पुढचं जे आपण म्हणतो ना ग्राउंड क्लिअरन्स असतो ते वाढवण्यासाठी दिलंय. ते हायटेड ट्रॅक्टर दिसतो, त्याने ट्रॅक्टर मोठा दिसतो. पण त्याचं काय फायदे गैरफायदे असे काय नाही. लावलं तरी चांगलं आहे, नाही लावलं तरी चांगलं आहे. कंपनी देते म्हणल्यावर काहीतरी विचार करूनच देत आहे. आता मित्रांनो आपण परत येऊ आपल्या मागच्या पॉईंटवर. आता मागच्या पॉईंटचं कसं झालं की आपल्या महाराष्ट्रात शक्यतो 3 टाईपचे टायर असतात, 13-9-28, 14-9-28. आता मित्रांनो आपण मागच्या टायरांवर मागचे जे हे सांगितलं की आपल्या महाराष्ट्रात असो भारतात असो शक्यतो 3 साईज जास्त वापरल्या जातात. तो आहे 13-9-28, 14-9-28 आणि 16-9-28. 18-9-28 वापरत नाही शक्यतो, तो खूप मोठा टायर असतो, ते खूप हेवी युसेजसाठी असतो. आता मित्रांनो आपण पहिल्यांदा येऊ 13-9-28 ह्या टायरकडे. 13-9-28 टायर कुठले ट्रॅक्टर्स देतात? जे ट्रॅक्टर्स बिलो 45 HP असतात त्यांना शक्यतो 13-9-28 टायर असतो. ते आपल्या मनावर असतं घ्यायचं का नाही ते, पण कंपनी शक्यतो त्यांना रेफर करते 13-9-28 टायर घ्या. आता समजा तुमचा ट्रॅक्टर 4x4 असला 45 HP पर्यंत, आता कुबोटा असेल कुठला असेल ट्रॅक्टर, त्यांना पुढं 4 व्हील ड्राईव्ह म्हणल्यावर पुढचंही चाकी फिरणार मागचंही चाकी फिरणार, त्यामुळे त्यांची जास्त ग्रीप असल्यामुळे पुढं पण ग्रीप आहे माग ग्रीप असल्यामुळे त्यांना शक्यतो कंपनी 13-9-28 देते टायर कंपनी मेट. पण आपल्या मनावर असतं आपल्याला कुठला घ्यायचा आहे. पण आता ते म्हणलं की 13-9-28 उपयोगी कुठं आहे? 13-9-28 वाहतुकीसाठी अजिबात उपयोगी नाही मित्रांनो. 13-9-28 उपयोगी जास्तीत जास्त शेतीसाठीच. आणि तर म्हटलं तर दुसरं आता आपल्या पॉईंटवर 14-9-28 अख्ख्या शेतकऱ्याचा चेहरा टायर म्हणतो, ती साईज म्हणतो आपण. 14-9-28 हा टायर असा आहे तो तुम्ही शेतीसाठीच आहे खरं तर तो टायर, पण तुम्ही तो वाहतुकीसाठीही वापरू शकता. तो देतो तेवढे गेली. शक्यतो माणसं ते काय करतात, प्रेफर काय करतात, शेतीसाठी जर ट्रॅक्टर घ्यायचा म्हणला तर माणसं प्रेफर करतात 14-9-28. आणि शेतीसाठी खरं तो चांगला आहे, कारण की जास्त तुडवणूक होत नाही, ग्रीप पण गावते त्यांना तेवढी. हे झालं 14-9-28. आता मित्रांनो आपण पुढच्या टायरकडे जाऊ, तो आहे 16-9-28. आता 16-9-28 कसं झालं की मी तुम्हाला कसं सांगितलं की पहिलं एक म्हणतो ना प्रायमरी काम आणि सेकंडरी काम. आता 14-9-28 प्रायमरी काम काय आहे शेतीमधलं, सेकंडरी काम काय आहे की त्याचं हे वाहतुकीला म्हणजे भले ऊस वाहतूक असं नाही ते काही असो, तर ह्याचं उलट आहे. 16-9-28 टायर जास्त मोठा असल्यामुळं, जास्त वास्ट असल्यामुळं तो टायर ह्याचं प्रायमरी काम आहे वाहतूक आणि सेकंडरी काम आहे शेती. पण जास्तीत जास्त माणसं शेतीला जर ट्रॅक्टर घेणार असले तर 16-9-28 माणसं वापरतच नाही. शक्यतो माणसं वापरतात 14-9-28. मित्रांनो आता ही झाली सगळी टायरची इन्फॉर्मेशन. की आता सगळ्यांना प्रश्न असा पडला असेल की कुठल्या वापरायचं कुठल्या कामासाठी. तर मी ही करतो, जर तुमचं ट्रॅक्टर 4x4 असलं, पुढचे पण टायर असले तुम्हाला चालू असले मागचे, तर जे 45 HP वर ट्रॅक्टर आहेत, 45 HP खाली ट्रॅक्टर आहेत, त्यांनी 13-9-28 टायर वापरावा. कारण की तुमच्या ट्रॅक्टरची ताकद ही कमी आणि तुमच्या ट्रॅक्टरला तो टायर एकदम सुटेबल आहे. 45 अबाव जे असतात ट्रॅक्टर, 45 अबाव ते 60 HP जे असतात ट्रॅक्टर, 60 HP त्यांना जर शेती कामासाठी ट्रॅक्टरला हवा असेल तर त्यांनी 14-9-28 वापरावा. जर त्यांना वाहतुकी कामासाठी ती करत असेल, नाही का समजा की तुम्हाला जर असेल 2 एकर जमीन आणि तुमची जास्त धंदा डिपेंड आहे वाहतुकीवर, तर त्यांनी 6-9-28 वापरावा, 16-9-28 वापरावा, असं मी करतो. सेम तसं 16-9-28ला तुम्हाला वाहतुकीसाठी वापरा, पण शेतीसाठी तुम्ही तो टायर कमी वापरू शकता.
तर मित्रांनो, तुम्हाला अजून काय अडचणी असल्या तर विचारा, कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा मित्रांनो. आणि मित्रांनो, पुढची व्हिडिओ नक्की ट्रॅक्टर कसा चालवायचा, जे बेसिक आहे ट्रॅक्टरचं, ते सगळे मी त्यात नॉलेज देईल. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. थँक्यू, धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ.